थँक यू. ऐक ना यश, अजून आपण आजोबांना परीबद्दल काही सांगितलं नाहीये. त्यांना कळल्यावर आपल्याला माहिती नाही ते काय रिॲक्ट करणार आहे. अशा वेळेला परीचं ऍडमिशन आय नो ने. आपण आजोबांना सांगूयाच, पण त्याआधी मला असं वाटतं की आपण शाळेमध्ये ऍडमिशन घेऊन टाकूया. कारण इथे जर का ऍडमिशन फुल झाल्या ना तर आपण काही नाही करू शकत. आय नो ही आमचीच शाळा आहे, पण इथे कुठलाही कोटा सिस्टम नाही आहे कोणासाठी. म्हणजे आजोबानेच तसा रूल केला आहे. फॅमिलीमधलं कोणीही चौधरी या नावाचा वापर करून शाळेतल्या मॅनेजमेंटवर दबाव नको आणायला, त्यात ढवळाढवळ नको करायला, म्हणून आजोबांनी केलंय ते. किती वेगळा विचार केलाय त्यांनी. म्हणजे स्वतःची मालकी असून मालकी हक्क दाखवलाच नाही. आय नो, पण म्हणूनच आपल्याला आता ऍडमिशनची थोडी घाई करावी लागणार. अँड ट्रस्ट मी, दिस इज अ गुड स्कूल. कुठल्याही आईवडिलांना हेच हवं असतं ना की त्यांच्या मुलांनी सगळ्यात चांगल्या शाळांमध्ये शिकावं. ही शाळा चांगली आहे याची खात्री मी तुला देऊ शकतो. कशी वाटली शाळा? खूप मस्त. मागे खूप मोठं ग्राउंड आहे आणि स्विमिंग पूल सुद्धा आहे. खूप सारे खेळ सुद्धा आहेत. तुला आवडेल का इथे खेळायला? खूप आवडेल. आणि तुला या शाळेत शिकायला आवडेल का परी? हो आवडेल. शी इज टू एक्साइटेड. यस आय कॅन सी दॅट. तिचं निरीक्षण पण खूप बारीक आहे बर का. आणि तिला ट्रिकी प्रश्न विचारले तरी तिने अगदी बरोबर उत्तर दिली. व्हेरी स्मार्ट गर्ल. तो फॉर्मल इंटरव्ह्यूची खरंच गरज आहे का? नाही ऑफकोर्स, रूल्स प्रमाणे तुम्हाला जे काही करावं लागेल ते प्लीज तुम्ही करा. सर, शिक्षण हे मेरिटवर मिळायला हवं, कुणाच्याही आर्थिक कुवतीवर नाही. तुम्ही घ्या इंटरव्ह्यू प्लीज. ओके ओके ठीक. बळात आहे सर जे प्रश्न विचारतील त्याचे उत्तर द्यायचे. आम्ही तिथे बसतो. रेनबो, इंद्रधनुष्य, त्याच्यात किती रंग असतात बरं? ताना पिही नी पाजा, तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा आणि जांभळा. व्हेरी गुड. सूर्याच्या किरणाचा लाईट असतो जो आपल्याला 7 कलर्स मध्ये दिसतो. तुला हे माहिती आहे? हो, मला सगळं मंडू काकांनी सांगितले. तिचे आजोबा. ओके, व्हेरी गुड. मला रंगांबद्दल खूप गोष्टी माहित आहे. व्हेरी गुड. लाल आणि निळ्या रंगाची मैत्री झाली की जांभळा रंग बनतो. पांढऱ्या रंगात 7 रंग असतात. काळ्या रंगात पांढऱ्या रंग मिक्स केला की पारवा रंग बनतो. परफेक्ट. रंगाचं ज्ञान बघून त्यांच्या चेहऱ्याचा रंग उडाला. बस बेटा बस, 2 मिनिट हा जरा थांब. सर, हिच्या ऍडमिशनच तर कन्फर्म झालेलं आहे. आता फक्त तुम्ही एवढं सांगा की तिची ऍडमिशन सिनियर केजी ला करायची का डायरेक्ट 10 स्टँडर्ड ला करायची. म्हटलं होतं ना आपली परी टॉप करणार. ऐक ना यश, मी जाऊन बंडू काका काकूंना पण कळवू, त्यांना खूप आवडेल. शुअर, जात. Thank you.
कम ऑन प्लीज काका बघू चेहऱ्यावर काय अवतार करून घेतलाय तुम्ही तुमचा हे नेहा किंवा काकूने बघितलं किती चिडकेल त्या आणि मग त्यांना असं वाटेल की मी हे सांगितलंय माझ्या मैत्रिणींना करायला मी काय करू मी त्यांना नको नको म्हणत होतो तरी ते ऐकतच नव्हत्या त्यांनी हे केलं म्हणजे काय ऐकत नाहीत म्हणजे काय तुम्हीच त्यांना सांगितलं ना की तुम्ही इंजिनियर आहात आणि खूप काही गोष्टी बनवता म्हणून मला मिडल क्लास लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे हाय क्लास सोसायटीतल्या माणसांशी कसं बोलावं कसं तिथे वागावं हेच कळत नाही काका तुमच्यामुळे ना बदनामी होणार आहे आमची आता ना नेहा हे जाऊन यशला सांगणार आहे आणि यश उगच आम्हाला बोलणार फक्त तुमच्यामुळे पण लक्षात ठेवा तुमची लाडकी नेहा लग्न करून इथेच येणार आहे माझ्या घरी आणि मग तिचा लाडका यश असणार नाहीये तिच्या बरोबर दिवसभर मीच असणार आहे राहील काय लक्षात आहे पण लिहून देऊ नको नको जाता आणि चेहरा पुसून घ्या लवकर फोन उचला तुम्हाला गुड न्यूज द्यायची आहे काका अहो काका काका बघताय काय माझ्याकडे नका बघू अहो फोन येतोय ना तुम्हाला फोन येतोय ना फोन घ्या तुम्ही कट का करतोय काका फोन कट झालाय फोन तोंड पुसायला जात आहे का आता जरा एक दोन मिनिटात येऊ मी ओके सांगेल ते फोन नाही उचलत ते यश मला टेन्शन आलंय बिझी असतील किंवा झोपले असतील डोळा लागला असेल फोन ची रिंग ऐकू गेली नसेल काय झालं तर नसेल ना काय टेन्शन घेतेस तू Why do you always have to think negative? Ma'am, Pari Neha Kamat. Baba's name? Neha Kamat. वडिलांच्या नावाच्या जागी नेहा कामत हेच नाव लिहा परीला लहानाचं मोठं त्यांनीच केलंय त्यामुळे त्या जागी त्यांचंच नाव जायला ओके सर परीसोबत नेहमी तिच्या आईचंच नाव जायला हवं मी आयुष्यभर तिचा फ्रेंडच राहीन नेहा मला असं वाटतं की आज आपला लकी डे आहे आपण आजोबांना आजच सगळं सांगून टाकूया मी ऑफिसला जाऊन येतो परत आलो की आपण बोलूया त्यांच्याशी सॉलिड आहे सर पण तुम्ही पण म्हणजे आमच्यासाठी हे सरप्राईजच आहे हाय हॅलो सर काय भारी आहे वा मजा आली अरे सुरेश काय भारी काय मजा आली काय बोलता तुम्ही सगळे सर इन सर लाईक वर लाईक थम्सअप वर थम्सअप भारी चाललंय अरे काय लाईक काय थम्सअप काय बोलतोस तू काय तो मॅडम
देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। कळलं हे सगळ्यांना कळलं हो। हे राहुल, विनिशा, जोशी मॅम, प्रणाली, तुम्ही सगळ्यांनी सरांच्या सॉंगला असं थम्सअप दाखवला ना? हो सर, सॉलिड आहे रील। मम्मीने समीर सरांसोबत बनवलेल्या रील बद्दल बोलतायत वाटत सगळे। शिट, ठीक आहे, थँक्यू, जा तुम्ही कामाला लागा। चारुलता, ते प्रेझेंटेशनचं काम झालं का? येस बॉस, हे बघ सगळं रेडी आहे, चेक करतोस फायनल? नाही नाही ठीक आहे, तू पाहिलेस ना मग, ओके फाईन। समीर, ते सगळे काय म्हणतायत? ते रील दाखव ना मला। नाही, मी कसं दाखवणार, माझा हा छोटासा मोबाईल ह्याच्यात नाही दिसत ते। ओ येस, मी दाखवतो ना, हे बघा। देखा के पहली बार साजन के आंखों में प्यार। खूप हँडसम दिसतोय सा। जिम पचिकिंग, जिम पचिकिंग, जिम। बघू आपण ते थोड्या वेळात। हो समीर। हा, मी तुझ्या सगळ्या नातेवाईकांना ओळखते बऱ्यापैकी, मग ही बाई कोण आहे? आय मीन तू असं रील। ह्या माझ्या लांबच्या मावशी आहेत। एक मिनिट, एक मिनिट, चारुलता, एक मिनिट, मी बघू का हा खालचा व्हिडिओ? अरे ते ट्रेंडिंग रील्स आहेत, म्हणजे बॅक टू बॅक चालू राहत ना ते। परी, बाळा तुला शाळा आवडली? खूप आवडली। पण बाळा, तुझ्या नवीन शाळेत तुझे ते जुने मित्र नसतील? ती मिशेल, मग क्रांती, मग तो कोण तो आर्यन। इट्स ओके आई, पण तिथे माझे नवीन फ्रेंड्स बनतील ना? हो बनतील माझं बाय। समीरचा फोन। हॅलो, हा समीर बोल। हॅलो नेहा, कुठेच ग तू आणि यश आहे का तुझ्या बरोबर? नाही, आम्ही ते परीच्या ऍडमिशन साठी शाळेत गेलो होतो, यश तिथून परस्परच ऑफिसला गेला, आम्ही आता पॅलेसवर चाललो। ओके ओके ठीक आहे। काय झालं, तुझा आवाज का असा टेन्स वाटतोय? टेन्शन म्हणजे असं नाही, पण एक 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 छोटासा प्रॉब्लेम झालाय नेहा। प्रॉब्लेम असं झालाय की एक एक व्हिडिओ क्लिप, म्हणजे एक व्हिडिओ असं। कसली क्लिप? मी तुला सांगतो। मी तुला ताबडतोब व्हिडिओ पाठवतो, तू बघ आणि मला फोन कर, पण आता ऐक ना, यशला काही सांगू नको प्लीज। हा, मी तुला पाठवलंय बघ ऑलरेडी। मी बघते, मी बघते। हे सगळे उद्योग ना सिम्मी काकूचे असणार आहेत, आज नक्की पॅलेस मध्ये काहीतरी भयानक घडणार आहे। काय झालं? काय घडणार आहे पॅलेस मध्ये? झालंय की नाही तुमचं? किती उशीर। हो हो होत झालंय, आपलं आधी ठरलं होतं थालीपीठ आणि गोडाचा शिरा, तर हे काय ते तयारच आहे। आणखीन मग नंतर तुम्ही मला म्हणालात ना की माझ्या हातचं वरण खायचंय, भाजी खायची, त्यामुळे थोडा वेळ लागला तयारी करायला। पण हे काय तयारच आहे ना, सुकी भाजी आहे, रस्सा भाजी आहे, या या
गुड गुड गुड. पोळ्या पण तयार आहेत, भातही तयार आहे. आता फक्त डाळ लावली ना कि मग लगेच तुम्ही जेवायलाच बसा. तुम्ही घ्या ना कुणाला तरी मदतीला आणि करा ना पटापट. नाही नाही, मी करते ना सगळं. आपल्याकडे रवी आहे का? रवी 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 म्हणजे कुणी माणूस नाही, ताक घुसळायची रवी. आम्ही हँड मिक्सर वापरतो. हँड मिक्सर? नको नको, मला अवघडल्यासारखं होतं त्याच्यावर काम करायला. सकाळी पण मला जमलं नाही ते. सकाळी जमलं नाही म्हणून काय झालं? आता प्रयत्न केलात की जमेल तुम्हाला. हां नको, मी चमच्याने करते ना. किती वेळ होईल त्याला. बरं तुम्ही मग बाजूला, आता मलाच करायला पाहिजे. काय करणार? अहो नाही नाही, मी करते मी करते. द्या सरा, पटापट करा प्लीज. काय झालं? हा काय प्रॉब्लेम झालाय? करा ना. किती वेळ? मग मी कधी देऊ खायला? करा तुम्ही आधी. अहो माझ्याकडे काय बघताय तुम्ही? करा ना काम. केस चालेत ना, तुम्हाला कळत नाही का? काय करताय? बंद करा ते, बंद करा ते, बंद करा. काय करताय तुम्ही? सगळं फ्लोरिंग खराब झालं. लक्ष नाहीये का तुमचं? साधं काम जमत नाही का तुम्हाला? सगळं अंगावर पाडून ठेवलेत माझ्या. अहो ते चुकून. तर मी सांगत होते ना तुम्हाला की मी करते, माझ्याकडे द्या. पण नाही, हट्टी आहात, हट्टी. या वस्तू वापरायचं अप्रूप आहे का तुम्हाला? हौस आहे? नाही असेल ना तर यशला सांगते. सगळे इम्पॉर्टंट किचन गॅजेट्स तुमच्या त्या चळीतल्या घरात देईल तर तुम्हाला ते वापरा. ओके, शिकाते. चांगल्या पॅलेसची चाळ कशी करायची ना हे तुमच्यासारख्यांकडून शिकावं माणसाने. तुम्ही काम करा. क्लासेस का नाही उघडत या गोष्टीचे? मी पुसून घेते, डाग नाही राहणार. नीट पुसा, बघते ना मी. गुडनेस, बटन पण बंद नाही केलंय. युजलेस की माझ्याच घरामध्ये येत आहे. केवढा वेळ वाया गेला. हा ते तुमच्या चुकीमुळे. तुम्ही अशी डाळ पाडवली नसतीत ना, या साफसफाई मध्ये इतका वेळ गेला नसता. आता डाळ करायला किती वेळ लागणार आहे अजून? हा हे काय, मी आता लगेच लावते कुकर आणि वरण तयार करते. अर्धा तास अजून, अर्धा तास. मी काय द्यायचंय माझ्या गेस्टना राईस वर? गुडनेस, उगाच सांगितलं मी तुम्हाला. लगेच करते, लगेच करते. ऑड, तुमच्यामुळे ना माझ्या डायटिंगची पूर्ण वाट लागणार आहे आज. लावाना पटकन कुकर, किती वेळ घेताय. बंडू काका. नेहाचा आवाज आहे का? गॉड, म्हातारा बंडू बाहेर पचकला ना तर प्रॉब्लेम होईल.